केलं आता आलो दारी, हात पाय धुवून घेऊया, बघ जागेवर ठेवूया. हे शाळेतून आलो घरी, हसत खेळत आता आलो दारी, हात पाय धुवून घेऊया, बघ जागेवर ठेवूया. सगळी युनिफॉर्म बदलून नीट जागेवर ठेवू आवरून छान चित्र. आई बरोबर गप्पा मारी, शाळेतील मजा सारे सांगूया. आधी दुपारी करू जेवण छान, आई सोबत बसू आनंदान, होमवर्क करू नीट पूर्ण, ज्ञान होईल खूपच भरपूर.